नमस्कार, माझं नाव लक्ष्मण ज्ञानोबा टकले, राहणार येडगेवाडी नंबर 1, मोहोत बुद्रुक, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. आम्ही शेळीपालनाची सुरुवात 2013 साली केली. प्रथमतः आमच्याकडे देशी शेळ्या होत्या. त्यानंतर आम्ही 2016 पासून फुल ब्लड साऊथ आफ्रिकन बोयर गोट फार्मिंगमध्ये सुरुवात केली. यामध्ये काम करत असताना पूर्वी आपल्याकडे असणाऱ्या देशी भारतीय बोयर शेळ्या याची पैदास आम्ही करत होतो, पण त्यांची वजन वाढ चांगली मिळत नव्हती. त्यामुळे आम्ही स्वतः आफ्रिकेत जाऊन तिथले उत्कृष्ट प्राण्यांची निवड करून फुल ब्लड साऊथ आफ्रिकन बोयर बोकड आणि शेळ्या ह्या भारतामध्ये आणि त्यापासून त्यांची पिल्लं त्याची पैदास घेऊन